आत्ता ॲक्च्युली 4 वाजले ते दुपारचे, आणि एका साईडला खूप जास्त काळे ढगाले ते आणि एका साईडला खूप ऊन वगैरे पडलं आहे. म्हणजे पावसाचं पण वातावरण आहे आणि उन्हाळ्याचं पण वातावरण आहे आणि थंडीचा ऋतू चालू आहे. म्हणजे पुण्यामध्ये सध्या वातावरण खूप विचित्र चालू आहे. आत्ता मी वेताळ टेकडीवरती आलो आहे आणि सध्या काय होतं आहे की संध्याकाळी 4 नंतर, म्हणजे जेव्हा पाऊस वगैरे पडतो आणि त्या पाऊस पडल्याच्या नंतर परत सूर्याचं जे ऊन दिसतं ना, तर ते असं निळं पिवळं ऑरेंज व्हायलेट वगैरे कलरचं दिसतं. म्हणजे सनसेटचं कलर जे आहेत ना, एक वेगळी टिंट दिसते. तर आज ती कॅप्चर करायची म्हणून मी आलो आहे. अख्खी टेकडी आत्ता रिकामी आहे आणि काल रात्री झालेल्या पावसाचे म्हणजे पाण्याचे डबके वगैरे वाहत आहेत आणि थोडा गारवा आहे. म्हणजे आत्ता पुण्यामध्ये खाली कोथरूडमध्ये खाली म्हणजे टेकडीच्या आजूबाजूला खूप गरमी आहे, म्हणजे ऊन खूप आहे आणि थोडं वातावरण पण थोडं दमट झालं आहे. पण इथं टेकडीच्या वरती प्रॉपर असं थंडीचं वातावरण झालं आहे. आत्ता नुकतेच आमचे सेशनलचे एक्झाम्स संपले ते आज आणि दिवाळीच्या सुट्ट्या लागले ते. आणि आत्ता पेपर संपल्यानंतर जरा मित्रांसोबत पार्टी केली, त्याचे व्हिडिओ क्लिप्स टाकतो याच्यानंतर. आता हम तो चले टेढ़े मेढ़े से रस्तों पे नंगे पाँव रे, चल भटक लेना बाव रे. क्यों न हम तुम फिरे जाके अलमस्त पहचानी राहों के परे, चल भटक लेना बाव रे. इन टिमटिमाती निगाहों में, इन चमचमाती अदाओं में लुके हुए छुपे हुए. आणि आज म्हणजे टेकडीवरती आलोय, लकीली कोणीच नाही आहे, आखी टेकडी आज रिकामी आहे. म्हणून मी विचार केला की आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे 4 वाजले ते, आणि कदाचित म्हणजे चान्स खूप कमी आहे पण ढग जर फुटले पाऊस पडल्यानंतर तर खूप भारी, म्हणजे ऑरेंज व्हायलेट पर्पल ब्ल्यू असा सनसेट दिसतो, म्हणजे अशी टिंट दिसते त्यांचे. तर हे आधीसुद्धा केलं आहे आम्ही कॅप्चर आणि आज पण प्रयत्न करतोय. हा ब्लॉग छोटा असेल खूप. अक्षरशः भीती वाटेल एवढी शांतता आहे आता टेकडीवरती. किड्यांचे पण आवाज येतात खूप जास्त आणि खाली इथे पाण्याचे झरे वाहत आहेत. म्हणजे काल खूप पाऊस झाला तर त्याचं पाणी वाहत आहे खाली. मला एक गोष्ट जाणवली की माझ्या फोनमध्ये फक्त 20% बॅटरी उरली आहे आणि माहीत नाही म्हणजे किती काही शूट होईल. मी थोडी घाईच केली इकडे यायची असं वाटतं आहे. पण वरती वातावरण बघा तुम्ही, आकाशामध्ये असे ढग आले ते, म्हणजे खूप जास्त ढग आले ते. आणि तिकडे जर बघितलं ना त्या साईडला, तर तिकडे असं आकाश आहे, म्हणजे तिकडे ढग खूप कमी आलेत. फक्त आहे ना MIT कॉलेजच्या बाजूला खूप जास्त पाऊस आहे आणि एकीकडे म्हणजे कोथरूड डेपोच्या साईडला आत्ता पाऊस नाही आहे. पण खूप दमट वातावरण झालं आहे, असं एकदम पाऊस पडायच्या आधी जे वातावरण होतं ना एक्झॅक्टली तसं वातावरण झालं आहे. खूप शांतता आहे, आजूबाजूने मोरांचे आवाज येतात आत्ता मला. तर जेव्हा पाऊस थांबतो म्हणजे थंडी पडते ना, तर तेव्हा काय होतं माहिती आहे का, फुलांना भर येतो. म्हणजे सह्याद्री घाटांमध्ये किंवा हा तुम्ही आवाज ऐकता तर पावसाचा आवाज आहे. लवकरच पाऊस पडेल मला असं वाटतंय.
आणि हा तर ते फुलं जे आहेत ना तर या वैताळ टेकडीवरती पण आहे ना 7 ते 8 प्रकारची फुलं आत्ता आलेली आहेत. पण काय होतं आहे रोज थोडा थोडा पाऊस पडतो आहे, खूप पाऊस पडतो आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यामुळे ना त्या फुलांवरती दवबिंदू बसतात आहे, म्हणजे पावसाचे थेंब असे अडकून बसतात त्यामध्ये. तर त्याचे पण काही फोटो चांगले आले होते लास्ट टाईम माझे, तर ते सुद्धा बघू आज आपण. आज अख्ख्या टेकडीवरती कोणी नाही आहे, फक्त आपण आहे. तर आत्ता मी इकडे ही कॉस्मॉसची फुलं शूट करत होतो आणि तिकडे लक्ष गेलं तर तेव्हा कसा पाऊस पडतोय तिकडे. आत्ता टेकडीवरती पाऊस नाही आहे पण तिकडे बघा, म्हणजे सुटलाय ढग, फुटलाय बघा तिकडे. हा अख्खा एक ढग आहे, ही लाईन दिसते आहे ना ही, आणि इथे ढग फुटून असा पाऊस पडतोय. तर असं काय काय आहे आणि इकडे खूप सारी फुलं आले ते कॉस्मॉसची खूप, आणि भारी वाटते. तर कॉस्मॉस ही जी जात आहे ना तर ही इन्वेजिव्ह स्पीशीजमध्ये येते, म्हणजे एक अशी जात आहे की ती वर्षभर डॉर्मंट राहते, जास्त उगत नाही, त्याला फुलं लागत नाही, काही नाही, पण पावसाचे जसे थेंब सुरू होतात ना पडायला तसा कॉस्मॉस जन्म घेतो, म्हणजे मातीतून बाहेर येतो आणि तो काय करतो, तो कॉम्पिटेटिव्हली दुसऱ्या झाडांना मारून टाकतो, म्हणजे त्यांना त्यांची वाढच होऊन देत नाही. तर कॉस्मॉस थोडक्यात दिसायला खूप चांगले आहेत पण ते आपल्या भारतासाठी लागलेली कीड आहे, म्हणजे मोस्टली महाराष्ट्र साईडला तरी दुसऱ्या झाडांची, जे आपले इंडियन स्पीशीज आहेत त्यांची ग्रोथ थांबते याने. लोकं जे येतात, म्हणजे आता जी लोकं मुळशी किंवा तामिनी साईडला पावसाळ्यामध्ये फिरायला येतात तेव्हा ते आवडीने कॉस्मॉससोबत फोटो काढतात, तर आजकाल ते आकर्षणच चाललं आहे. पण ही खूप चुकीची गोष्ट आहे, म्हणजे की आपले जे भारतातली मोस्टली झाडं आहेत, म्हणजे आता आपण एक्झाम्पल घेऊ की इकडे सुबाबळीचं झाड आहे, म्हणजे एक प्रकारची आकाशियाची जात आहे, तर ती जात जी आहे ना तर ती ऑटोमॅटिक मरून जाईल, कारण त्यांच्या रूट्सला त्यांच्या रूटची वाढच होत नाही. तर काही संघटना आहेत जे या कॉस्मॉसला म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तरीसुद्धा आपणसुद्धा म्हणजे थोडे प्रयत्न केले पाहिजे की आपण झाड किती चांगलं दिसतं यापेक्षा त्या झाडाचा त्या मातीसाठी किती उपयोग आहे हे बघितलं पाहिजे मोस्टली. आम्ही मागच्या वर्षी जेव्हा मी हा ट्रायपॉड नवीन घेतला होता ना तर सेम इकडेच असंच वातावरण झालं होतं. मी फोटो टाकेल नंतर. म्हणजे बघा हे असे ग्रासलँड झाले आहेत तयार आणि वरती असं ढग आहे ना, म्हणजे त्याच्या पुढे काहीच नाही आहे, वरती असं ढग आलं, असं मस्त रिंगणदार झालं ढगांचं इकडे. आणि इथे ना फोटोज खूप भारी येतात, म्हणजे सिनेमॅटिक शॉट, माझ्या पहिल्या व्लॉगमधला शॉट मी इकडे घेतला होता. आणि हीच ती जागा, ईशा पुष्कर आणि मी तेव्हा आलो होतो आणि आम्हाला वाटलं होतं पाऊस पडेल तेव्हासुद्धा, आणि आत्तासुद्धा लिटरली सेम वातावरण तयार झालं आहे इथे टेकडीवरती. आणि हीच ती जागा, म्हणजे इथून मी तो शॉट घेतला होता, ईशा आणि पुष्कर तिकडे चालत होते आणि मी इथून तो पॅनिंग करत सेम शॉट घेतला होता. टाकेल मी यानंतर. तर गाईज तिथे मोर आहे, म्हणजे आपण अजून खूप जवळ आलो आहे. तो काहीतरी खातोय इथे झाडाखाली, तुम्हाला मी दाखवतो. ते बघा, ते जे आहे ना तो मोर आहे. हा युजली मोरांचा ब्रीडिंग सीझन असतो, त्यामुळे जे मेल मोर असतात ना तर ते खाली असे उतरतात, म्हणजे ह्या ग्रासलँड्सवरती, आणि त्याचे पिसारे वगैरे ओपन करतात नेहमी. तर फोटोग्राफर्सला खूप चांगला चान्स भेटतो हे सगळं रेकॉर्ड करायचा.
आणि आता समोरचा एक मोर आहे तो तुम्हाला दाखवला झूम करून तो तर तिकडे चाललोय. आत्ता खाली पण बघा तुम्ही, हे येल्लो येल्लो फ्लावर्स आहेत ना, ही सोनकीची फुलं आहेत. सोनकी ही स्पीशीज जी आहे ना, ही पण पावसाळ्यामध्ये येते. अजिबात इन्व्हेजिव्ह स्पीशीज नाही आहे, इंडियन स्पीशीज आहे. फक्त सह्याद्री रांगेत दिसते आणि एआरएमध्ये पण दिसते. चलू देख ना सकूं अनजाने रास्ते.